म्हणजे तो इकडनं स्टार्ट करतो आणि हा ब्लॉग मान्सूनमध्ये आंबोली कशी दिसते त्या दाखवणार आहे. आणि आता आम्ही सावंतवाडीत, आता सावंतवाडीवरून मी आंबोलीत जाईल. त्यानंतर बघू. जाता जाता वाटेत थांबलोय आणि मध्येच एक व्ह्यू चांगला दिसलाय, तो बघण्यासाठी थांबलो ऍक्च्युली. तो दाखवतो व्ह्यू तुम्हाला कसा आहे तो, आणि बघा तुम्ही कसा व्ह्यू दिसतोय. म्हणजे पाणी असं एकदम आता आपण पोहोचलो आता घाटाच्या खाली आणि तिकडनं स्टार्ट होतो घाट. बघू आपण आपण आतापर्यंत एकही गाडी क्रॉस नाही झाली. जेवणाचा टाइम झाला इकडे. आणि हा जो व्ह्यू आहे ना माझ्या मागे दिसतोय, दिसत नसेल तुम्हाला, ठीक आहे मी दाखवतो व्हिडिओ घेऊन त्याचा. आणि ही काली दमली त्यामुळे मी थांबलोय, ठीक आहे. हा जो वॉटरफॉल आहे तो आंबोलीच्या घाटात पहिला लागतोय. आणि हा जो माझा अवतार आहे तो म्हणजे पाऊस आला त्यामुळे रेनकोटवर हेल्मेट घातलं आहे आणि चालू आहे. तर आपण पाऊस खूप असल्यामुळे आपण हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आणि काही व्हिडिओ घ्यायला मिळालाच नाही, DSLR बाहेर काढायला मिळालाच नाही. आणि माझा जो छोटा कॅमेरा होता त्यातली बॅटरी लो झाली पूर्णपणे. आणि मोबाईलने शूट करणे एवढं असं काही नाही होतं. आणि मोबाईल पण मला पाहिजे होता म्हणून शूट एवढं काही घेतलं नाही आहे. घेतलं थोडंसं, तुम्ही बघितलं असालच. थँक्यू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.